أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. واذكر في الكتاب إسماعيل إنه كان صادق الوعد وكان رسولا نبيا وكان يأمر أهله بالصلاة والزكاة وكان عند ربه مرضيا. الحمد لله رب العالمين والعاقبة للمتقين، الصلاة والسلام على سيد الأنبياء والمرسلين خاتم النبيين محمد وعلى آله وصحبه أجمعين، أما بعد. قال حضرت موسى عليه الصلاة والسلام تنچی چند خصوصیات سمجھ گئی ہوتی اتا جو کنتی ہے تو تلاوت کرنے کے لیے دیں گے بہتر. حضرت اسماعیل علیہ الصلاۃ والسلام ان کی چار صفات سمجھ گئی ہے. فرموتا اللہ تعالیٰ وذکر فی الکتاب اسماعیل، یہ کتابہ بہتر اسماعیل سو تذکرہ بیان کرا. انہ کان صادق الوعد وکان رسولا نبیا، تین وعدہ سچا کرتے لے یعنی اللہ کے رسول یعنی نبی ہوتے ہیں. وکان یأمر اہلہ بالصلاۃ والزکاۃ، اپنے گھر کی منچاتے نوزے تو یعنی زکاۃ سے حکم دیتے ہوتے ہیں. وکان عند ربہ مرضیا، کہ اپنے پروردگارہ کڑے بلی پسندیدہ ہوتے. حضرت اسماعیل علیہ الصلاۃ والسلام مشہور ابھی قصہ تن فائی کہتے رہتا حجے ٹائم تین سو تذکرہ بھلی جاتا. حضرت ابراہیم علیہ الصلاۃ والسلام کے فرزند ہیں، ان کی ماما بلن مصر کی شہزادی حضرت حاجر علیہ الصلاۃ والسلام. حضرت ابراہیم علیہ السلام کے ایک پتر حضرت اسحاق، تنچی اولاد سبھی بنی اسرائیل بلن مشہور وڈے تنچے مت اکثر نبی تنچی اولاد ترکہ زل لے. حضرت ابراہیم علیہ اسماعیل علیہ الصلاۃ والسلام ہن عربا چے باپا بن سکتا ہے، انچے پردادا، انچے اولاد بتر ہم چے نبی اللہ کے رسول صلی اللہ علیہ وسلم ہوتے ہیں. اصل ہم چے نبی صلی اللہ علیہ وسلم جی کو آسو ہیں. ان سو واقعہ بھی بچپن پڑھتے رہتا کہ حضرت ابراہیم علیہ السلام دھکلے استری نکشیونوں پر لے ہوتے کہ ان کا ذبح کرتے بیٹھے پر جی کہ تین چکڑ تذکرہ کروں گے لو ترین تین بلے تمہیں یا اب اتفعال ما تؤمر، اے مجھے باپا جے کہیں تم کا حکم دے لہا دن گے لہا اللہ ترفین تو حکم تمہیں پورا کرا. ستجدنی انشاءاللہ من الصابرین، ما کا تمہیں صبر کرتے لو پلتلے، میں انشاءاللہ یہ حکمہ مانتے لو ہمیں صبر کرتے لو. بچپنا بھی ترکس اللہ سو جکن تو معاہدہ ہو تو وعدہ پورا کر دے. تاسب حضرت اسماعیل علیہ السلام سو تذکرہ بھلی سے حضرت ابراہیم علیہ السلام سری کعبۃ اللہ کی عمارت تعمیر کرو کیا سبب حضرت اسماعیل علیہ السلام ساتھ دل لیتے یہ قرآن بتر تذکرہ کو کہہ رہوں گلا وَإِذْ يَرْفَعُ إِبْرَاهِيمُ الْقَوَاعِدَ مِنَ الْبَيْتِ وَإِسْمَاعِيلُ، کعبۃ اللہ کی جو کنتے پایا ابراہیم علی اسماعیل ملن بلند کہہ لے اوپر کہہ لے بلند سب ان سے اڑ لو مقام شاء اللہ کرے انگا اللہ تعالیٰ سنگتا کہ یہ کتابہ بتر اسماعیل علیہ الصلاۃ والسلام ان سو جے کہیں تذکرہ الا ہو کو تمہیں دوسرا سانگا بولو ان کی جگہ صفتوں بیان کروں گی. پہلی بولے صادق الوعد، وعدہ سچا کرتے دے یعنی وعدہ پورا کرتے لی منشی. تمہیں پوچھ سکتا وعدہ ہر نبی پورا کرتا، ہر مسلمانہ وعدہ پورا کرو گا، ان کی کا خصوصیت ہر نبی کی ہی خصوصیت، ہر ایمان والا کی ہی خصوصیت، بلکہ وعدہ توڑو کی منافقین کی عادت بلے اذا وعد اخلف، منافق جو کنتے واٹے تین وعدہ کروں وعدہ خلافی کرنا، مسلمان کتوں کرنا. لیکن حضرت اسماعیل علیہ السلام کی خاص خصوصیت ہوتی کہ وعدہ پورا کرو چاہ سب تین کا بھلی تکلیفوں برداشت کرو کس پڑ لی ہر کن تو
कोणा सरी वादा केले तो वादा पूरा केले हमेशा, चाहे त्याच्या पटरी त्यांना किती उडली तकलीफ जाणे की का ते काको त्यांनी बर्दाश्त केलं. समान वाढलो वादा हो कस अल्लाची वाटर त्यांना कुर्बानी करूचो जे की त्या बापा आपलं शिवणं सांगले त्यांनी बरले तुम्ही आपला वादा पूरा करा आणि तो वादा पूरा करू त्याचा साथ दिले ते त्याच्यानं वाढली काज आपली असे शिकस भरली चल बाप या त्यांचे बारा देता हदीस भीतर को वादा पूरा करूची भरली ताकीद करून गेली ते. हे मुसलमाना सरी कोण गैर मुस्लिम वाटे याच्या तरी को वादा केला तरी वादा पूरा करू का वादाचे खिलाफ करूचे हे मुनाफिकाची निशाणी बनले. सबब वादा पूरा करून चुके नबियाची सिफत को सांगून गेली ते आमकां आजकाल तरी भरली जरुरी अंशे वादा करतात कर्ज घेतले फुलांट्या मार देतात वादा करतात देना घेतात कारोबारात काय उसने वाले वादा कर देना विरासत तकसीम करूचे वादा करतात करणार इसलिए भरली सर काम राहता माणसा तरी काही मुलाखत करूचे वादा कर राहणार ते एक मजबूरी झाली अलग चीज राहता. लेकिन माणूस काच करून ही सिफत करता तरी हेजेवर वडली वाईट ऐकून गेली ते. असं ही पहिली जगून ती सिफत सांगली की कान सादिकल वाद वादा पूरा करते होते सच्चा करते होते. दुसरी सिफत सांगले व कान रसूल नबिया त्यान रसूल को ते नबी के होते बोललो मका हजरत इसहाक अलैहिस्सलाम वाला दायले की ते नबी होते बोललो. लेकिन हजरत इस्माईल अलैहिस्सलामचं मकाम त्यांच्यानं वाढलं कबीले जुरहम वरून एक कबीला होता तो मक्काने तिच्या आसपास आबाद होतो असं येवंत होतो त्यांच्याकडे नबी करून हिंका फटवले आणि हिंका बाकायदा एक शरीयत देऊन फटवले. बाद मनसे बोलते हजरत इब्राहिम अलैहिस्सलामची शरीयत कस चूंकि जुरहूम कबीला भीतर ती शरीयत नव्हती त्यांना त्यांनी सांगले त्यांना त्यांनी पावत केले हे इतबारात ते नबी को होते साहेब शरीयत हे रसूल को होते आणि नबी को होते अल्लाह तर्फीन त्यांना वही को येते होती पैगंबर को अल्लाह सा पैगाम पावत केले शरीयत पावत केले अल्लाची वही को त्यांच्या उपर येते होती असं त्यांचं मकाम भली वडलो होतो. तिसरी जी कोणती सिफत सांगले वकाना यअमुरु अहलहु बिस्सलाति वज़्ज़का आपले घरची माणसं को अहल बोला घरची माणसे बोलतात बाल माणसे अहल भीतर सगळी उम्मते को घटला सगळी उम्मते ते नाव देतो जकाचं हुकुम देते होते कोळली चीज हर नबियाचे काम आहे. लेकिन घरची माणसाचं खास करून तस्किरा केला याची वजह का की नबियाचे काम या दावत जे कोण करतात दावतीचे काम करतात इस्लाचे काम करतात सम्मान फुडे त्यांना आपली घरची फिकर करू कस अल्लाहचे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को पहिला हुकुम त्यांनी काय केलं वअंजिर अशिरतकल अक्रबीन तुमचे जे कोणते बगलाचे रिश्तेदार वाटत त्यांना पहिला भेटवा तुम्ही मी सांगले वक्मुर अहलक बिस्सलाति वस्तबिर अलैह अल्लाचे नबिया सांगले आपल्या घरची माणसं तुम्ही नावजेसो हुकुम द्या तुम्ही को त्याच्या उपर जमून राहा. म्हणजे कुराणा भीतर भरली सख्त सम्मा सवस इमानवाला खिताब करून अल्लाह सांगलो या अय्युहल्लदीन आमनू कू अन्फुसकुम व अहलीकुम नार ऐ इमान अडली माणसानो तुम्ही आपला को आणि आपल्या घरची माणसा को जानपाचे उजान वरवा हे आमक हुकुम देऊन गेला. आम्ही बाहेर काम केले आपल्या घरचे भीतर काम केलं ना तरी फायदा नाही तसं यांची खास खुशुशियत सांगून गेली आणि आपली घरची माणसा को शरीयत उपर अमल करूची भली तरकीब देत होते नावजेसो हुकुम देते होते जकातचो हुकुम देत होते ते जमाना भीतर को होते त्यांची तरीका मुताबिक. लेकिन आपली घरची माणसांवर जोर देत होते याने आमक हो पैगाम मिळता आम्ही आपले घरची माणसां काम सुरू करू का हे नाही की सगळे गावात आम्ही सांगले यारी तारी आम्ही सांगले मी खुद अमल करणार म्हणजे घरची माणसे अमल करणार हेचे जाऊन जे असं भेजी भरली शरीयत भीतर ताकूद करून गेली ते. आणि हजरत इस्माईल अलैहिस्सलातु वस्सलामचं खास बस खास त्यांची सिफत सांगले वकान यअमुरु अहलहु बिस्सलाति वज़्ज़कात त्याने आपल्या घरची माणसांको नावजेसो आणि जकातचो हुकुम देते होते. चौथी जे कोणती सिफत सांगले एकदम अजमो सगळ्यांना वकान इंद रब्बिही मर्दिया त्यान आपले परवरदिगाराकडे भरली पसंदीदा होते त्याच्यानं ओढली का सनत जाऊन कस अल्लाह बोलता त्यांनी माका भरली पसंद होते आपले परवरदिगारा त्यांनी भरली पसंद होते का मतलब त्यांची सिफात त्यांचे अमाल त्यांचं कॅरेक्टर ॲटली निक्को होतो अल्लाह खुद बोलता की आपला त्यांनी पसंद होते बोला याच्यानं ओढली माणसाचं खुशखबरी का नव्हता एक वडली सवडली सम्मान वडली जी कोणती दुनियामध्ये खुशखबरी बोलू शकता तीही ते हजरत इस्माईल अलैहिस्सलातु वस्सलाम बरा अल्लाह सांगलो वकान इंद रब्बिही मर्दिया
ಏನು ಅಪ್ಲೆ ಪರವರ್ದಿಗಾನ ಕಡೆ ಭಲ್ಲಿ ಪಸಂದ್ ಇದಾವತ್ತೆ, ಅಲ್ಲ ತನಕ ಭಲ್ಲಿ ಪಸಂದ್ ಕರ್ತದ್ದು ಏನು ಜನ ಭಲ್ಲಿ ಖುಷ್ ಹೋದ ಒಳ್ಳಿ ಸಿಫತ್ ಮುಫಸ್ಸರೀನ್ ಬರೋಲ್ಲ ಹೇಜಾನೋ ಒಳ್ಳಿ ತಾರೀಫ್ ಅಮಿ ಅಸ್ಮೋ ಸಕನಾಕಿ ಇನ್ಸಾನ್ ಹಚ್ಚಿ ಈ ಸಿಫತ್ ಅಲ್ಲ ಚೇ ನಬಿ ಅದರ ಇಸ್ಮಾಯಿಲ್ ಅಲೈಹಿ ಸಲಾತು ವಸ್ಸಲಾಂ ತಿ ಹೊತ್ತಿ ಬೆರಹಾಲ್ ಜಪಂತಿ ಸಿಫಾತ್ ಎಂಜಿ ಸಾಂಗುನ್ ಗಿರಿಟೆ ಖಾಸ್ ಕರುನ್ ವಾದಾ ಪೂರ ಕರುಚೆ ಅಪ್ಲೆ ಘರ್ಚಿ ಮಂಚ ಹಚ್ಚಿ ಫಿಕ್ರ್ ಕರುಚೆ ನಿಕ್ಕೆ ಕಾಮ್ ಕರುಚೆ ತಾಕಿ ಅಲ್ಲಾಹ್ ಕಡೆ ಅಮಿಕೋ ಪಸಂದಿದ ಮಂಚ ಅಬ್ದರ್ ಶುಮಾರ್ತಾವ್ ಓಂ ಸೋ ಅಮ್ಕ ಈ ಆಯತನ್ ಪೈಗಾಮ್ ಮಿಲ್ತ ಅಲ್ಲಾಹ್ ತಾಲಾ ಅಮ್ಕ ಸಮ್ಮ ತೌಫೀಕ್ ದೋ ಇನ್ನು ಅಪ್ಲಿ ಪಸಂದಿದ ಮಂಚ ಬದಲ ಅಮ್ಕ ಸಮ್ಮ ಶಾಮಿಲ್ ಕರು ಅಮೀನ್ ಬಾಖರು ದಾವಾನಾ ಅಲ್ಹಮ್ದುಲಿಲ್ಲಾಹ್.